माझा मोबाईल पकडून बसली आहे. होय मॅडम. मी घाबरायला लागले बघ ना. खेळायचं मुडाला तिला खेळायचं मुडाला. आता हात फिरव, पोटावर हात फिरव. पोटावर हात फिरव. बस. आज आम्ही बेसन नाही टाकत आहे. का बोल? काकूना नाही आवडत. ही करडीची भाजी आहे बघा. आता ही तुम्हाला मी पहिल्यांदाच नाही दाखवत आहे. मी करडीची भाजी माझी रेसिपी केलेली आहे, पण आज तुम्हाला आहे ना हर्षदात नवीन काहीतरी करून दाखवणार आहे. वेगळ्या पद्धतीने करडीची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी तिला पहिली भाजी साफ करून देते. त्याची पहिली आहे ना अशी पानं पहिली काढून घ्यायची देठा बरोबरची अशी, आणि नंतर आहे ना पुढचा टाळा तोडून घ्यायचा. हा पुढे राहतो ना शेंडा, तसा कोवळा तोडून घ्यायचा. ही करडीची भाजी बघा अशी दिसते. पानं बघा त्याची कातरलेली पानं. आणि करडीची भाजी खूप खायला चांगली असते, टेस्टी असते एकदम. दिल पण शिकते मम्मी. दिल बसली आहे बघा. नको आता नको. त्या गवतासाठी ती फिरत होती भाजी मध्ये, पण तिला वाटलं हे दुर्वा आहे. दुर्वा नाही आहे ते बघ. तिला तेच वाटतंय म्हणून खायला येते. मच्छीची एवढी काय पिशवी ठेवती तरी मच्छीच्या जवळ येत नाही. काय आंबट लागतंय का? तिला दुर्वा देऊया मम्मी. ते राहू देते, नको देऊ. आंबट लागतंय. भाजी कापलीस ना तू? साफ केली. कापायची नाही, आधी धुवायची आहे ना. साफ केली ना? साफ केली, आता धुवून घेते. चल. आणि आपली हर्षदा मॅडम काय करते? लसूण सोलते. कुठे? तिकडे पाय डालून. आता आपली भाजी साफ झालेली आहे ना, आता स्वच्छ धुवून घ्यायची. किती पाण्यात? 2 पाण्यात धुवायची. आता ही परत धुवायची आहे का? बस आता एकदा धुवायची. स्वच्छ असली ना चांगली तर 2-3दा धुवायची गरज नाही. एक पाणी भरपूर घेतला ना तर त्याच्या बाजूला धुतो. पाणी जास्त काला नाही झालं ना? नाही. पण हर्षदाचा मोबाईल घेतला तिने. घेतला? माझा मोबाईल पकडून बसली आहे. होय मॅडम. मागच्या वेळेला माझी बॅग पकडली होती, आता मोबाईल बघ ना. काय ते दिसलं नाही तिला? दिसलं नाही? नाही दिसलं. नाही दिसलं. थांब तो धागा आहे बघ एक, हा लटकतोय ना, तो तिच्या डोक्यावर लाव तिच्या. आता खेळणार ती बघ. आता खेळ. तिला ती टच कर. टच कर तिला. तीच घाबरते पहिली. टच कर तिला, टच. आता खेळायला मूड बघायला. आता मूड मध्ये आली. तोंडाजवळ लाव, तोंडाजवळ लाव. पकड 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 पकड. ती घाबरते पहिली. मी घाबरायला लागले बघ ना. खेळायचं मुडाला तिला खेळायचं मुडाला. आता हात फिरव, पोटावर हात फिरव. पोटावर हात फिरव. बस बस. थँक्यू घेतली. घाबरते माझे बाबू. माझ्या बाबूला घाबरतात सगळी. टायगर आहे. रेडी? स्टार्ट. नमस्ते. नमस्कार, मी हर्षदा आणि आता मी बनवते करडईची ताकातली भाजी. करड्याची भाजी ताकातून बनवते. म्हणजे पातळ भाजी. ते आपण भाकरी सोबत वगैरे खाऊ शकतो. आता ती पहिले कुकरला भाजी चिरून घेतली, ती लावून घ्यायची कुकरला, शिजवून घ्यायची. आता कुकरमध्ये भाजी काढून घेतली. आता पाणी टाकते शिजवायला. त्याच्यामध्ये ती मिरची तोडून टाकते.
एकच टाकली. बाकी ते पण ठेचून टाकू. पाणी माझी आजी जास्त टाकायला लावते मला. तर आता कुकरला भाजी लावली आपण शिजायला, तोपर्यंत आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेऊ. पहिले लसूण ठेचते. 7-8 पाकळे लसूणचे घेतलेस ना. खूप पण नाही ठेचायचा. 4 मिरची घेतली हिरवी, 1 मिरची त्याच्यामध्ये टाकली कुकर मध्ये आणि 3 मिरची बारीक ठेचून घेणार आहे. पाक करणारे काही घेते. दुसरा पण आमचा होता खरं काय आलं. इथे आपण दही किती चमचे घेतले? 4 चमचे दही आहे ना. पहिले नुसतं फेटून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं, म्हणजे पाक नीट तयार होतो व्यवस्थित. गुठळा नाही वरती अशी साय प्लेन पाक तयार होतो. किती पातळ काय ते ठरवायचं तिथे टाकायचं. थोडी यात मीठ टाकतो. आपलं ताक बनवलं घट्टसर असं ताक. जर तुम्हाला पातळ पाहिजे तर पातळ ताक करायचं. भाजी शिजली, कुकर खोलते. स्मॅशर घेतलंय, त्याच्यामुळे भाजी स्मॅश करते. भाजी होटून झाली आहे, स्मॅश करून घेतली अशी सगळं बारीक होते त्याने. तुम्हाला हवं असेल तुम्ही मिक्सर मधून करू शकता. हा पण मिक्सर पण मधून मग ती टेस्ट नाहीये. हा टेस्ट जाते मात्र. त्यामुळे अशी थोडी ओव्हर झोवर राहिली तरी चालेल. चालते पण टेस्ट महत्वाची. कढई ठेवली, तेल टाक. 3-4 चमचे टाकायची ना. हो. तेल तापत आलं की जिरं टाकायचं फोडणीला. जिरं चांगले तडतडत आले की लगेच हिंग टाकायचं. थोडासा हिंग, थोडस 2 चिमटी. लसूणचं ठेचा. इथे आपण लसूण किती वापरलेत? 7-8 पाकळ्या लसूणच्या होत्या. मिरच्या आणि 3 मिरची ते ठेचामध्ये आणि 1 मिरची भाजीमध्ये. लसूण चांगला लाल करून घ्यायचा आणि मग आपल्याला भाजी टाकायची. त्याच्यामध्ये हळद वगैरे टाकायची नाही, कलर चेंज होतो. थोडीशी जिरा पावडर टाकते. लसूण खूप चांगला लाल झाला. त्याच्यामध्ये भाजी टाकते. आता आपल्याला किती वेळ शिजवायचं असं? आता 5 मिनिटं आपल्याला उकळून घ्यायची चांगली भाजी. आता आपण भाजी 10 मिनिटं उकळून घेतली गॅसवर चांगली. त्याच्यामध्ये मी हे भाज्याचं ताक करून घेतलंय घट्ट असं, ते मी टाकते. परत टाकायचं आणि ढवळत राहायचं, हलवायचं असं छान. ताक टाकल्यावर जास्त वेळ नाही उकळायचं. ती आवाज देते. आता याच्यामध्ये मी दाण्याचं कूट टाकते. 1.5 चमचा घेतलाय. 1.5 चमचा. हो. ताकामध्ये थोडा मीठ टाकलाय. ताकामध्ये टाकले. एवढं टाकते याच्यामध्ये. एक नवीन पद्धतीची भाजी. आपण रोज कांदा खोबरं सगळं वापरून करतो तशी ताकातली भाजी नवीन. तुम्ही याच्यामध्ये बेसन पण टाकू शकता. हा थोडा तुम्हाला घट्टपणा पाहिजे असेल तर बेसन टाकू शकता. 2-3 चमचे. आज आम्ही बेसन नाही टाकत आहे. का बोल? काकूना नाही आवडत. मला बेसन नाही आवडत म्हणून. आणि माझी आवडीची भाजी आहे त्याच्यामुळे मी म्हटलं बेसन शिवाय भाजी करायची असली तर कर. तेवढं चालेल, बेसन शिवाय पण होते. काकूंना आणि मला आवडत. तुला आवडतं बेसन? नाही, भाजी भाजी आवडते. मला पण आवडते, हिला पण आवडते करडीची भाजी. आता अजून आपल्याला किती वेळ? झाला आता 2 मिनिटं. ताक टाकल्यावर जास्त नाही शिजवायची. आता आपली करडईची भाजी एकदम रेडी आहे. अशी पातळच करायची, म्हणजे भातासोबत भाकरी सोबत पण खाऊ शकता. कमीत कमी साहित्यामध्ये अशी छान पातळ भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.